रयत शेतकरी संघटनेच्या नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी राहुल दिलीप सोनार व महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सौ प्रियंका राहुल सोनार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट रविप्रकाश देशमुख यांच्या आदेशानुसार तसेच उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सुनील देवरे व उपाध्यक्ष शुभम तायडे यांच्या नेतृत्वाखाली नवनियुक्त जिल्हाध्यक्ष राहुल सोनार व सौ प्रियंका सोनार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पदावर काम करताना निष्पक्षपणे व सर्वसामान्य जनता शेतकऱ्यांसाठी कार्य करावे असे नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आलंय. नवनियुक्त दोघा पती पत्नी पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन होत आहे. रयत शेतकरी संघटना जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली आहे व माझी मिसेस सौभाग्यवती श्री सौ प्रियंका राहुल सोनार यांची महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नंदुरबारपदी निवड झाली आहे. तसेच आमची ही संघटना ही संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब देशमुख बीड हे आहेत आणि सरचिटणीसपदी सुनीलजी ठोसर यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली माझी आणि माझ्या सौभाग्यवतींची निवड नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी व माझ्या सौभाग्यवतीची महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. आमची संघटनेचा मेन उद्देश एकच आहे की गोरगरीब जनता शेतकरी शेतमजूर यांची अडीअडचणी यांचे कुठं काही अडीअडचण राहिली तर त्या संघटनेमार्फत सोडविणे हे सर्वात मुख्य उद्दिष्ट आहे.